क्लास 9 सब्जेक्ट इंग्लिश थिंक बिफोर यू स्पीक संपूर्ण वर्कशॉप आपण बघणार आहोत. तर चला सुरू करूया. क्वेश्चन नंबर 1 आहे द सेम वर्ड कॅन बी यूज ॲज अ नाउन इन सम सेंटेन्सेस अँड ॲज अ वर्ब इन अदर्स. फॉर एक्झाम्पल मिनी आर द एम्प्टी रिमार्क्स नाउन अ वाईज मॅन वन्स रिमार्क वर्ब. तर आपण याचा आन्सर लिहून घेऊया. तिथं आपण क्वेश्चन 1 घेतलेला आहे बघा. मेनी आर द एम्प्टी रिमार्क्स नाउन अ वाईज मॅन वन्स रिमार्क्ड वर्ब. इथं आपण बघू शकतो हे नाउन आणि इथं वर्ब आहे बघा. त्यानंतर मेक 2 सेंटेन्सेस ऑफ युअर ओन विथ ईच ऑफ द वर्ड गिवन बिलो युजिंग द सेम वर्ड ॲज अ नाउन इन वन अँड ॲज द वर्ब इन अनदर. चेंज शो थ्रो रिटर्न बेनिफिट. इथं बघूया आपण चेंज शो थ्रो रिटर्न आणि बेनिफिट त्याचे आपल्याला सेम नाउन आणि वर्ब आपल्याला लिहायचे आहे. आता आपण इथं सेंटेन्स घेतलेले बघा. रमेश सॉ अ बिग चेंज इन हिज हाऊस. आता हा चेंज जो शब्द आहे हा नाउन म्हणून आहे बघा. आणि सेकंड टीचर चेंज्ड हिज माइंड अँड जॉईन द क्लास. इथं वर्ब आहे बघा. चेंज शब्द इथं ईडी लावलेला आहे. शो द यंग जर्नलिस्ट हॉस्टेड द TV शो. आता शो हे नाउन आहे आणि दे शोड अस द वे टू द पार्क हे आहे वर्ब. अशा पद्धतीने आपण हे आन्सर लिहून घेतलेला आहे. त्यानंतर बेनिफिट शब्द आहे. 1 सचिन इज एन्जॉईंग द बेनिफिट्स ऑफ हिज हार्ड वर्क. हे नाउन आहे आणि बघा शी इन्व्हेस्ट मनी द शेअर मार्केट सो दॅट शी विल बी बेनिफिटेड इन फ्युचर. तर हे झालेलं आहे वर्ब. यानंतर क्वेश्चन 2 आहे कम्प्लीट द फॉलोविंग. आता खालील वाक्य आपल्याला पूर्ण करून घ्यायचे आहे. तर आपण पहिले ए घेऊया. आवर इयर्स आर लाईक फनेल्स बिकॉज. आता याचं संपूर्ण पुढं उत्तर आपण लिहून घेतलेलं आहे. देअर इज नो डोअर विथ विच यू कॅन क्लोज देम. क्वेश्चन बी द 2 rows ऑफ टीथ आर लाईक अ फेन्स बिकॉज एव्हरी वर्ड यू स्पीक मस्ट पास थ्रू दिस वॉल ऑफ टीथ. Question C. The 2 leaves are like a fence because before a word can be spoken, it has to pierce through these 2 walls. Question D. Harsh words are like scattered bits of paper carried away by the wind because it is very difficult to take them back. Question number 3. Write a brief summary of the story of the young man and his spiritual teacher, making the young man the narrator. You may begin as given below. I went quickly to my spiritual teacher for advice because I had. Now continue. त्याचा आन्सर आपण इथे लिहून घेतलेला आहे. The young man and his spiritual teacher. I went quickly to my spiritual teacher for advice because I had hurt my friend with my harsh words. I wanted to make amends. My teachers gave me paper and a pen and asked me to write all the harsh words I had said. When I did so, he ordered me to tear it into small bits and then throw them out. When I did that, he asked me to collect as many bits of paper as I could. I tried but could not collect a single torn bit. When I returned after 1 hour, my teacher told me that is what happens with the spoken word. He advised me to think before I speak in anger. Question number 4. Translate the following sentences into your mother tongue. तर खालील हे 3 वाक्य आपल्याला आपल्या मातृभाषेत आपल्याला ट्रान्सलेट करायला लावलेली आहे. तर चला आपण ती बघून घेऊया. फर्स्ट सेंटेन्स आहे द फर्स्ट क्वेश्चन वी मस्ट आस्क आवर सेल्स बिफोर वी स्पीक इज इट ट्रू. आन्सर आपण काहीही बोलण्यापूर्वी स्वतःला हे खरं आहे का हा पहिला प्रश्न विचारायला पाहिजे. सेकंड द सेकंड क्वेश्चन टू आस्क इज इज अ प्लीजंट. दुसरा प्रश्न विचारायला पाहिजे तो म्हणजे ते आनंददायी आहे का. सी द थर्ड क्वेश्चन अकॉर्डिंग टू सॉक्रेटिस इज इट युजफुल. सॉक्रेटिसच्या मते तिसरा प्रश्न हा आहे ते उपयुक्त आहे का. तर अशा पद्धतीने आपण हा संपूर्ण स्वाध्याय आपण पूर्ण केलेला आहे. थिंक यू बिफोर स्पीक.
हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.